नमस्ते. मी नाचणीच्या पिठाचे आंबील बनवते. म्हणजे ते एक प्रकारचं ज्यूस झालं आपल्याला. म्हणजे आपण सूप पितो ना, पौष्टिक सूप, तसं आपल्याला नाचणीच्या पिठाचं पौष्टिक सूप बनवायचं आहे. हे आपल्याला आता मी 1 वाटी नाचणीचं पीठ घेतलंय, पण तुम्हाला ना शॉर्टकट मध्ये बनवायचं दाखवते. हे आपल्याला 3 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. 2 चमचे दही आहे आणि एक छोटं लिंबू आहे. आता हे छोटं आहे म्हणून एक घेणार आहे, आणि तुमच्याकडे मोठं असेल ना तर आपल्याला अर्ध घ्यायचं. आता मी पहिलं काय करते, आपल्याला 3 चमचे पीठ घेऊन त्याची पेस्ट बनवायची आहे पहिली. आता गावाला आहे ना मी आंबील बोलायची, आणि आपल्याकडे कसं एक एक टोप म्हणजे एक एक मडकं, तेव्हा मडक्यात आंबील बनवायचे. अशी रात्री पीठ कालवून ठेवायचं. त्याच्यामध्ये थोडा पहिला आंबटपणा येत नाही म्हणून त्याच्यामध्ये थोडा लिंबू पिळून ते आंबोळीसाठी ठेवणार, आणि सकाळी त्याची आंबील ढवळायची आणि मीठ टाकून प्यायचं शिजवून अशी. आणि आता आपल्याला कसं आता झटकन पाहिजे ना प्यायला, त्यासाठी आपल्याला हे असं बनवायचं आहे. आता मी पहिले आहे ना अशी पेस्ट बनवून घेते. ही आपली पिठाची पेस्ट बनवून झाली आहे. आता मी 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवते उकळायला. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता ही पेस्ट आहे ना आता त्याच्यामध्ये ओतते. गॅस थोडा बारीक केलाय. आता याच्यामध्ये अशी थोडी थोडी ओतायची आणि ढवळत राहायचं. आपल्याला घट्ट पातळ आहे ना तर आपण पाणी ओतायचं. म्हणजे जास्त पण घट्ट आहे ना प्यायला होत नाही. आपल्याला सूप सारखं बनवायचं आहे. हे आपलं एक प्रकारचं ज्यूस एकदम हेल्दी. पाणी उकळलं म्हणून ते आहे ना लगेच बनलंय बघा. आणि आपण थंड पाण्यामध्ये मिक्स करत राहिलो असतो तर खूप टाइम झाला असता आणि त्याचे गोळे बनले असते. आता मीठ टाकते. असं एकदम पातळ ज्यूस सारखं बनवायचं आहे बघा. आता मीठ टाकून आहे ना तरी पण 2 मिनिटं आहे ना गॅसवर ठेवायचं, बारीक गॅस करून, कारण ते शिजायला पाहिजे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. आपलं मस्त ज्यूस बनलाय. उकळी आली आहे. असं वरती बघा असं थोडा थोडा फेस येतो बघा, म्हणजे आपलं चांगलं शिजलंय समजायचं. 2 मिनिटं झाले. आता मी गॅस बंद करते. आपलं नाचणीच्या पिठाचं ज्यूस तयार झालेलं आहे. आता आपल्याला पिण्यासारखं थंड करायचं. असं वाटक्यात घेऊन हे आपल्या ग्लासामध्ये ओतायचं. एवढं उरलंय ना, अजून 1 ग्लास होईल. हे पिल्यासारखं म्हणजे भाकरी पिल्यासारखं, भाकरी खाल्ल्यासारखं झालं. आता ते लिंबू पिळायचं. लिंबूचा ज्यूस, अर्धा लिंबूचा ज्यूस. अर्धा लिंबूचा ज्यूस टाकायचा 1 ग्लासामध्ये. हा आमचा छोटा लिंबू होता म्हणून आम्हाला हे पूर्ण लिंबू टाकावं लागते. मोठा लिंबू असेल तुमच्याकडे, आता कसं सुकतात ना ते लिंब, या लिंबाला रस नाही जास्त. रस नाही. तुमच्याकडे मोठा असेल तर अर्धाच टाका तुम्ही 1 ग्लास मध्ये. आता त्याच्यामध्ये 2 चमचे दही. स्टीअर कर जरा. बघू शकता आपली रेसिपी एकदम रेडी. आपला ज्यूस एकदम हेल्दी ज्यूस एकदम रेडी आहे. तर आपल्या इकडे नाचणीचा ज्यूस एकदम रेडीच आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की नाचणी किती हेल्थसाठी म्हणजे आपल्या शरीरासाठी किती चांगली असते. डायबिटीज असो, कोलेस्ट्रॉल असो किंवा वेट लॉस असो, सर्वांसाठी हा ज्यूस एकदम छान आहे. आणि ह्याचे फायदे खूप सारे आहेत. अॅनिमियासाठी पण हा ज्यूस खूप चांगला आहे. व्हायटमिन्स आहे, मिनरल्स आहे, आपल्या ह्याच्यात कॅल्शियम आहे, सर्व गोष्टी आपल्याला ह्याच्यातून भेटतात. तर हे ज्यूस एक ओव्हरऑल बोलत ना एक परफेक्ट ज्यूस रेसिपी, एक हेल्दी बॉडीसाठी, एक हेल्दी पर्सनसाठी हा ज्यूस तर नक्कीच पियाला पाहिजे तुम्ही. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते की कशी झाली आपली ज्यूस रेसिपी. आपण आंबील पितो ना, ते दही आणि ते लिंबू टाकल्यामुळे एकदम मस्त आणि एकदम मस्त चटपटीत वाटते. आणि न पिणारा पण असं बोलणार नाही की हे वेट लॉस किंवा फॅट लॉसची रेसिपी आहे आणि मला हे पियाला नाही आवडणार, असं ते कॉम्प्लेन कधीच नाही करणार. तुम्हाला रोज जर आंबील अशी प्यायची असेल ना, असं ज्यूस करून नाही प्यायचं कमी मध्ये, तर आता समजा भरपूर माणसं आहेत घरामध्ये आणि आपल्याला आंबील प्यायलाच वाटली तर काय करायचं, जसं मी आता पेस्ट बनवली होती ना पाणी टाकून, तशी पेस्ट बनवायची. त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून ठेवायचं आणि ते आहे ना झाकून ठेवायचं पीठ रात्री. आणि सकाळी जसं मी आता उकळायला पाणी ठेवलं त्याच्यामध्ये ते ढवळून घेतलं ना तसं ढवळायचं. झाली मस्त टोपभर करून प्यायची. खूप म्हणजे खूप छान. आता तुम्ही विचाराल ना की आम्ही फिट कसं राहतो, आम्ही कसं ऍक्टिव्ह राहतो, हे सिक्रेट आहे. असे हे आता काय हे नवीन रेसिपीज नाही, हे सर्व गावी पण असेच व्हायचे ना मम्मी. गावाला तर भरपूरच आंबील पियायचे.
रोज दिवसभर अंडा भरूनच करून ठेवायची आमची आई. आणि किती न्यूट्रिशनल आहे. आपल्या गव्हाच्या पिठापेक्षा नाचणी, मी तुम्हाला सांगू ना, मी जर एक ट्रेनर आहे ना, तर मी कधी पण माझ्या क्लायंटला नाचणीची चपाती खायला सांगतो. नाचणीची चपाती म्हणा किंवा आपल्या भाषेत भाकरी म्हणा, हेच आम्ही त्यांना खायला सांगतो. आणि ते जर अवेलेबल नसेल आणि खूप घाई असेल, नाही बनवता येत कोणाला, खरं नाही येत कोणाला भाकरी बनवता किंवा चपाती बनवता नाचणीची, मग तुम्ही अशी रेसिपी बनवायची असते. आता ही रेसिपी तुम्हाला सुद्धा नक्कीच भेटली आहे ना, भेटलीच आहे तुम्हाला. ती रेसिपी बनवा, हा ज्यूस बनवा आणि ट्राय करा. आणि हफ्त्यातून एकदा किंवा हफ्त्यातून 2दा हे तुमच्या डाएटमध्ये ठेवा. आणि तुम्ही बघा तुमची बॉडीमध्ये एनर्जी किती येईल, एक स्टॅमिना डेव्हलप होईल तुमच्या बॉडीमध्ये. आणि तुमच्यामध्ये जे काय न्यूट्रिशनल डेफिशियंट आहे, म्हणजे जे काय कमी आहे, ते सर्व परत भरून जाते. तुम्ही एकदम हेल्दी राहा. तर मी नाही पियाले बोलती. हा, मम्मी का नाही पियाली? कारण आज जेव्हा रेसिपी बनली आहे त्या आजच्या दिवशी मम्मीचा उपवास आहे, म्हणून मम्मी नाही पियाली, नाही तर मम्मी पिते. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि 2 वस्तू तर नक्कीच करा. या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा.